काही? आम्ही असं म्हणतो की ज्ञानप्रबोधिनी इज अ न्यू एक्सपेरिमेंट इन एज्युकेशन. त्यामुळे शिक्षणामध्ये कोणीतरी नवीन नवीन प्रयोग करून पाहायला पाहिजे. मग त्याचं रेप्लिकेशन होणं किंवा त्याचा विस्तार होणं हा त्या त्या संस्था, तिथली जी काही स्थानिक परिस्थिती आहे यानुसार अवलंबून असतं. आणि त्यामुळे असे शिक्षणातले अनेक प्रयोग, मग त्याच्यामध्ये कौशल्य विकसनाचं शिक्षण असेल किंवा त्याच्यामध्ये प्रेरणा जागरणाचं शिक्षण असेल, त्याच्यामध्ये वृत्ती घडणीचं शिक्षण असेल, याचे अनेक प्रयोग ग्रामीण भागामध्ये, आदिवासी भागामध्ये किंवा शहरी मुलांच्यासाठी असे ज्ञानप्रबोधिनीत सुरू असतात. आणि मग हे शिक्षण त्या त्या समाजाला उपयोगी पडणारं शिक्षण आहे का नाही याचा आढावा घेतला जात असतो. मग याचे एक्सटेन्शन प्रोग्रॅम्स, मग शिक्षक प्रशिक्षण, आता गोव्यामध्येही आपण अनेक शाळांमधल्या शिक्षकांचं प्रशिक्षण इथं करत असतो किंवा गोव्यामधल्या पालकांच्यासाठी आणि इथल्या विद्यार्थ्यांच्यासाठी सुद्धा आपण अनेक कार्यक्रम करत असतो. तर त्याचा त्या त्या स्थानिक लोकांना फायदा व्हावा, असं नाही आहे की तिथलं मॉडेल जसंच्या तसं या ठिकाणी व्हावं. आता उदाहरणार्थ ही परिषद ज्यांनी योजलेली आहे त्या श्री शांतादुर्गा शिक्षण समितीच्या वतीने एक गुरुकुल नावाचा प्रकल्प सुरू झाला. आता इथलं गुरुकुल आणि ज्ञानप्रबोधिनी चालवत असलेलं गुरुकुल हे काही एकमेकांची डिट्टो कॉपी असणार नाही, परंतु इथल्या स्थानिक याच्यामध्ये ते कसं इव्हॉल्व्ह होत जाईल. तर असा जर विचार झाला तर ज्ञानप्रबोधिनीमध्ये जे आम्ही प्रयोग करतो आहोत त्याची बीजे ठिकठिकाणी जातील आणि मग त्यातनं त्या त्या स्थानिक परिस्थितीनुसार योग्य असं काहीतरी त्या ठिकाणी उगवून येईल. तर असं हे ज्ञानप्रबोधिनीचं काम मुख्यतः चालतं. आपण स्नेहमंदिरच्या वतीने इथं राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षेसाठी अनेक कार्यक्रम करतो. याचा अर्थ असा नाही की पुण्यात जे करतो ते जसंच्या तसं इथं करू शकतो, परंतु स्थानिक परिस्थितीनुसार ज्या प्रकारचं पोटेन्शियल इथं आहे आणि ज्या प्रकारे पालक आणि मुलांचा किंवा शिक्षकांचा प्रतिसाद आहे त्याप्रमाणे काम हे वाढत जाईल असं मला वाटतं. आणि केवळ ज्ञानप्रबोधिनी नाही, अनेक संस्थांचे प्रतिनिधी या परिषदेत आलेले होते. तर ही देवाणघेवाण खूप चांगली झाली आणि त्याच्यामध्ये गोव्यातल्या सगळ्या म्हणजे उपस्थितांनी, त्यात पालक, शिक्षक यांनी चांगले प्रश्न विचारले. म्हणजे असं घडलं नाही, प्रश्नांच्या निमित्ताने चर्चा झाली, अनेक विषय पुढे आले. आता हे सगळ्यांनी मिळून करायचं काम आहे, त्याच्यामध्ये ज्ञानप्रबोधिनी नक्कीच या ठिकाणी कॉन्ट्रीब्यूट करायला आम्हाला आवडेल. हा शालेय शिक्षणाचा भाग झाला. ज्ञानप्रबोधिनीचे त्याच्या पुढचे जे उपक्रम आहेत म्हणजे शालेय विद्यार्थ्यांच्या पुढे जाऊन त्यांच्याबद्दलही खरं तर थोडीशी माहिती आम्हाला. ज्ञानप्रबोधिनीच्या वतीने दोन प्रकारचे कार्यक्रम हे वरच्या वयोगटासाठी चालतात. एक आहे ते मुख्यतः संशोधन चालतं, अर्थात त्यात सगळे रस नसतो, घेणारे नसतात, संशोधन थोड्याच जणांचं ॲप्टिट्यूड आहे. परंतु दुसरा जो भाग आहे हा लिडरशिप डेव्हलपमेंटच्या संदर्भातला आहे आणि त्यातही स्पर्धा परीक्षा ज्या आहेत, विशेषतः UPSC किंवा या प्रकारच्या परीक्षा की ज्यातनं समाजातलं एक ब्युरोक्रॅटिक असेल परंतु एक नेतृत्व तयार होणं किंवा उद्योजकता तयार होणं, तर त्याच्यासाठीचे अनेक कार्यक्रम हे महाविद्यालयीन गटासाठी हे ज्ञानप्रबोधिनीमध्ये योजले जातात. त्याची एक्सटेन्शन सेंटर्स आहेत ठिकठिकाणी. त्याच्यानंतर एज्युकेशनल रिसोर्स सेंटरच्या साह्याने आम्ही हे सगळे जे सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांच्यासाठी कार्यक्रम योजलेले ते लोकांपर्यंत पोचवायचा प्रयत्न करतो. रिसोर्सेसच्या साह्याने प्रयत्न करत असतो. करिअर काउन्सिलिंगच्या दृष्टीने बऱ्याच वेळेला आता शालेय मुलांसाठी ॲप्टिट्यूड टेस्टिंग होते हे माहिती आहे बऱ्याच वेळेला, ज्ञानप्रबोधिनी पण करते आणि अन्यही संस्था करतात. परंतु असं लक्षात आलं की अनेक महाविद्यालयीन विद्यार्थी हे आता इंजिनिअरिंगला गेला आणि BEला गेल्यावर त्याच्या लक्षात येतं की आपली चुकली, आपली बस चुकली, आपण दुसऱ्याच बसमध्ये बसलो. मग त्याचं काही करता येतं का? तर त्याच्यासाठी सुद्धा आता ज्ञानप्रबोधिनीने स्वयं नावाची एक वेगळी काय बॅटरी ऑफ टेस्ट तयार केलेली आहे आणि मग त्यातनं त्याला सल्ला देता येतो की नाही तू अमुक याला जायला पाहिजे किंवा आता तू हे ग्रॅज्युएशन पूर्ण कर, मग तू या पद्धतीने पुढचं शिक्षण घे. तर स्वयंचं काम चालू आहे. त्याच्यानंतर आयस्केच नावाची एक अशीच टेस्ट तयार केलेली आहे की ज्याच्यामध्ये प्रत्येकाला आपली प्रोफाईल तपासता येते, नुसती बुद्धिमत्ता नाही तर व्यक्तिमत्वाचे विविध गुण की आपल्याला कशात इंटरेस्ट आहेत, आपला ॲप्टिट्यूड काय, त्याच्या जोडीने इंटरेस्ट पण महत्त्वाचा असतो. तर इंटरेस्ट काय आहेत, माझ्याकडे कोणत्या क्षमता आहेत आणि त्याच्या आधारे सुद्धा काही करता येईल असेही कार्यक्रम हे वरच्या वयोगटातल्या विद्यार्थ्यांच्यासाठी ज्ञानप्रबोधिनीच्या वतीने होत असतात. अशा प्रकारचं प्रशिक्षण जर शिक्षकांना मिळालं तर त्याने एकूण शाळेच्या कामामध्ये त्यांच्या गुणवत्तेमध्ये शिक्षणाच्या फरक येऊ शकतो का? ते करावंच लागेल. मगाशी मी म्हटलं तसं की शिक्षकाचा नुसता टीचर रोल आता राहिलेला नाही, त्याला ॲडवायझरचा रोल करायचा आहे, त्याला काउन्सिलरचा रोल करायचा आहे, त्याला कॅटॅलिस्टची भूमिका करायची, एखाद्या मुलामध्ये बदल घडवायचा आहे पण कॅटॅलिस्टसारखं काम करायचं आहे. तर या सगळ्याचं प्रशिक्षण हे शिक्षकांना द्यावं लागेल आणि शिक्षकाला हे पटावं लागेल की दिस इज पार्ट ऑफ माय जॉब.
बरोबर. मी वर्गामध्ये टेक्स्टबुक वाचवणं किंवा फळ्यावरती गणित सोडवणं हे एवढंच माझं काम नाही. बरोबर. आणि ते प्रशिक्षण द्यावं लागेल असं मला वाटतं. आपण म्हणलात की आता तरुण पिढी शिक्षणामध्ये येते आहे. तरुण पिढीला थोडंसं एक गोष्ट अलीकडे म्हणजे अनेक शाळांमधून ऐकू येते, आमच्या वेळी आम्ही असं करायचो, आता मुलांमध्ये ते दिसत नाही. हा जो भाग आहे म्हणजे हा जनरेशन गॅप आहे का परसेप्शनल काही डिफरन्स आहे का, ते काय एकूण आत्ताच्या परिस्थितीमध्ये म्हणजे ते स्ट्रीट स्मार्ट झालेत पण त्यांना शिक्षणाचं मुळात फार काही असं वाटत नाही, किंवा प्रोफेशन आहे ठीक आहे सगळ्यांबरोबर आम्ही काम करतो, असं काही झालंय का, काय आहे निश्चित? तर थोडा अप्रोचमध्ये बदल झाला आहे तुम्ही म्हणता तसं, की पूर्वीचं जे मॉडेल होतं जे आपण सगळे ज्यामध्ये शिकवतो, किंवा आता तुम्ही काय मी काय आधीच्या पिढीतले शिक्षक आहोत, आपल्या आधीच्या पिढीतले शिक्षक कदाचित आणखीन जास्त इन्व्हॉल्वमेंट असलेले असतील, परंतु ते एक प्रकारचं फॅमिली मॉडेल आहे की आम्ही सगळे शिक्षक म्हणजे कुटुंब, त्यातली ही सगळी शाळेतली मुलं, संस्थाचालक म्हणजे आमच्यातले वडीलधारे. आता परिस्थिती अशी होत चालली आहे की प्रोफेशनल अप्रोच येत चालले. याचं कारण आज आम्हाला कॉम्पिटिशन कोणाशी करायची आहे, देर इज चेन ऑफ स्कूल्स. हो, मी कुठलं नाव घेत नाही, परंतु चेन ऑफ स्कूल्स आहे. आणि मग फॅमिली मॉडेल चालेल का? आणि त्यामुळे आता जे नवीन शिक्षक होऊन येत आहेत त्यांच्या जो स्किल्स आहेत, पण परहॅप्स दे मे नॉट फिट इन टू फॅमिली मॉडेल ऑफ स्कूल. मग ते कदाचित थोडेसे जास्त प्रोफेशनल, की मी माझं हे असं काम केलं त्याचे हे रिटर्न्स, हा रिझल्ट, असं या भाषेत ते बोलायला लागले. हा जनरेशन गॅप नुसता नाही आहे, तर बाहेर समाजामध्ये पण हा बदल होत चाललेला आहे. मग असं नाही चालणार की बाहेर बदल होत आहेत पण शिक्षण क्षेत्रात होणार नाही, तर त्याचे परिणाम शिक्षण क्षेत्रात दिसणारच. आपल्याला त्याच्यावरती काहीतरी मार्ग काढायला लागेल की याचं ब्लेंडिंग कसं करायचं, की कुटुंब व्यवस्था म्हणून शाळा जेव्हा चालत होती एका अर्थाने, त्यावेळेला त्यातले गुण आणि प्रोफेशनल टीचर्स म्हणून त्यात असलेले गुण, त्यातही काही गुण आहेत, याचं ब्लेंडिंग कसं होईल हा खरा चॅलेंज आता पुढच्या काही काळामध्ये आपल्याला घ्यावा लागणार आहे, कारण बदल तितक्या वेगाने होत आहेत. म्हणून एक गोष्ट अलीकडे जी दिसते आहे ती अशी की शिक्षणाकडे समाज आधी बघत होता की आमच्याकडे आम्ही अशिक्षित आहोत, आमची मुलं शिकली पाहिजेत, हा भाग होता. आणि त्यामुळे एकूण शाळेबद्दलची एक भावना म्हणजे जी मंदिराबद्दलची होती ती शाळेबद्दलची होती, विद्या मंदिर. नंतरच्या काळात एकूण आपण ते लोकशाही सरकार आहे आणि त्यांनी हे लोकांसाठी काम करावं म्हणून त्यांच्यावर सोडलं. त्याच्यानंतर आता हळूहळू असं दिसू लागलं की सरकार करतंय हे काम आणि ते सरकारनेच करायचंय. पण मग त्याचा एक भाग असा झाला की सरकार करतंय त्याच्यातलं काय खरं, काय किती पाहिजे, आपल्याकडे त्याच्यातलं काय लागू आहे, किंवा आपल्याला यासाठी ते कसं बदलून घ्यावं, यासाठी ज्या पद्धतीची एक भावना समाजामध्ये पाहिजे होती ती कमी होते का असं एकदा वाटायला लागतं. ते खरं आहे का उगीच वाटतं आपल्याला? काही पालक असे असतातही की जे थोडंसं गिव्ह अँड टेकचा विचार करतात आणि त्यामुळे थोडंसं कमर्शियल टाईप रिलेशन्स आज तयार झाली आहेत असं वाटतं. याचा अर्थ असा आहे की आपल्याला काहीतरी पालकांच्या संबंधांच्याबद्दल थोडा पुनर्विचार केला पाहिजे. पूर्वी काय होतं की मूल शाळेत घातलं की शाळा बघून घेईल, हा विश्वास पण होता, फेथ. पण आता असं झालंय की कुणावर विश्वास ठेवायचा, परिस्थिती बाहेर एवढी बदलती आहे की विश्वास नावाची गोष्टच जणू काही हरवली का काय असं वाटायला लागलेलं आहे. मग याचा अर्थ प्रोॲक्टिव्हली शाळेने पुढाकार घ्यायला लागेल. आणि शाळेने पुढाकार घ्यायला लागेल याचा अर्थ असं म्हणायला लागेल की नाही याच्यातली प्रोसेस काय आहे नेमकी, म्हणजे आमची शासनाशी डील करण्याची प्रोसेस काय आहे ती वेगळी असेल, त्यात काय असतील अडचणीवर आहे, परंतु पालकांशी डील करण्याची प्रोसेस ही अजूनही पूर्वीचीच ठेवायला लागेल. फक्त पूर्वी हा पुढाकार घेण्याची गरज नव्हती, आज आपल्याला ते मुद्दाम करावं लागेल. आज आपल्याला मुद्दाम लोकांना बोलवावं लागेल. म्हणजे जसं कौटुंबिक संबंध कमी होत चालले कारण सण समारंभ कमी झाले, तर मग आपल्याला काहीतरी वाढदिवसाची पार्टी अमुक तमुक असं नवीन इव्हेंट्स शोधावे लागतात. तसं आपल्याला शाळेत सुद्धा काहीतरी नवीन इव्हेंट्स शोधावे लागतील की ज्याद्वारे पालक वारंवार शाळेमध्ये येत राहतील आणि मग ती गिव्ह अँड टेक रिलेशनशिप जाईल. बरोबर. नाही, अलीकडे कौशल्यांचा मोठा प्रश्न येतो की एकूणच शिक्षण कौशल्य कुठली देतं, स्किल्स काय देतं असं लोक म्हणतात. पण आत्ता ज्या पद्धतीने आपण शिकवतो शाळांमध्ये, याच्यात एकूण दैनंदिन जीवनामधली अलीकडे तर लाईफ स्किल्स हा एक चर्चेचा विषय आणि तो खरं तर गंभीर विषय दिसायला लागलाय. मग शाळेने यासाठी कौशल्य देण्यासाठी आहे त्या चाकोरीमध्ये काही करणं शक्य आहे का?
फोकस थोडा बदलायला लागेल. म्हणजे माहितीवरचा फोकस कमी करून कौशल्यांवरचा फोकस वाढवायला लागेल आणि मग त्या कौशल्यांची कदाचित एक छोटी यादी करावी लागेल. कौशल्य कुठलंही यायचं असेल किंवा कौशल्य प्राप्ती व्हायची असेल तर ते टेस्टेबल असलं पाहिजे स्किल. त्याचं शेवटी काहीतरी आपल्याला पाहता आलं पाहिजे कौशल्य वाढलं का नाही वाढलं. आणि कौशल्य शिकवताना जसं पोहायला शिकवायचं तर ते पाठ्यपुस्तक वापरून टेक्स्टबुक वापरून नाही शिकवता येत. तसं कुठलंही कौशल्य शिकवायचं असेल तर ते थिअरी त्याची सांगून नाही होत. याच्यासाठी शिक्षकांना स्वतःला त्यातली काही कौशल्य अवगत करायला लागतील. आता रुटीन आज आम्हाला वेळ नाही ते करायला, पण आपल्याला प्रयत्न असा करता येईल का की आमचा रुटीन सिलेबस हा 80% वेळामध्ये पूर्ण होईल आणि 20% वेळ हा आम्ही कौशल्यांसाठी काही मुद्दाम, म्हणजे सुरुवातीच्या काळात कसं असतं तुम्हाला त्याच्यासाठी वेगळी वेळ द्यावी लागते, वेगळा वेळ द्यावा लागतो आणि मग हळूहळू ते इंटिग्रेट होतं तुमच्या नेहमीच्या शिक्षण पद्धतीमध्ये. तसं कदाचित आपल्याला करायला लागेल की आपल्या शाळेमधल्या आणि सुरुवात कदाचित शिक्षकांपासून करता येईल. शिक्षकांना कुठल्या प्रकारची कौशल्य येतात. माझं म्हणणं आहे की एखादे शिक्षक जर चांगलं विणकाम करू शकत असतील तर का बरं त्यांनी एखाद्या वर्गातल्या 30-40 मुलामुलींना थोडंसं विणकाम शिकवलं पाहिजे. ते एक कौशल्य आहे वेगळ्या प्रकारचं. तसंच सॉफ्ट स्किल्सच्या बाबतीत की शाळेमध्ये 1-2 शिक्षक अतिशय उत्तम अभिनय करणारे असतात, गाणं म्हणणारे असतात, त्यांना कम्युनिकेशन स्किल्स चांगली असतात. मग त्या शिक्षकांचा उपयोग आपल्याला कदाचित मुलांच्या कौशल्य प्राप्तीसाठी करायला लागेल. सुरुवातीला कमी संख्येने थोड्या मुलांसाठी 1-2च वर्गांसाठी प्रयोग करून पाहायचे आणि मग ते वाढवत न्यायचे असं आपल्याला करावं लागेल. श्री विवेक पोंक्षे यांच्याशी आपण ज्या गप्पा मारल्या त्यातून आपल्याला घेण्यासारखं तर निश्चित खूप आहे, करण्यासारखंही बरंच आहे. पोंक्षे सर, आपण प्रुडंटकडे मुद्दाम एवढ्या गप्पांसाठी वेळ दिलात आणि आम्हाला वाटतं की यातून आमच्याकडे एक चर्चा सुरू होईल. आपल्या शाळेने करण्यासारखं काय, ही चर्चा प्रत्येक गावामध्ये व्हावी आणि अर्थात आपल्यासारख्यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम पुढं जावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण वेळ दिलात याबद्दल धन्यवाद.